गोव्याचा बुलंद आवाज, गोव्याची ओळख, दैनिक गोमंतक. गोवेकरांच्या सर्वात जास्त पसंतीचे आणि विश्वासाचे एकमेव वृत्तपत्र दैनिक गोमंतक. निर्भीड आणि रोखठोक पत्रकारितेची अखंड परंपरा म्हणजे दैनिक गोमंतक. दैनिक गोमंतकची वाचकांसाठी सर्वात मोठी ऑफर, वार्षिक वर्गणी धमाका. आजच आपल्या वृत्तपत्र विक्रेत्याकडे फक्त 1500 रुपये भरा आणि अगदी नगण्य शुल्कात वर्षभरासाठी बुक करा दैनिक गोमंतक आणि मिळवा आकर्षक इडली कुकर. ऑफर मर्यादित कालावधीसाठीच. आपल्या जवळच्या वृत्तपत्र विक्रेत्याकडे अंक बुक करण्याची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क करा भारत पवार, तिसवाडी, वास्को. मोबाईल क्रमांक 9881099247. राजेश दापले, बारदेस, पेडणे, डिचोली. मोबाईल क्रमांक 9850906086. संजय पाटील, फोंडा, साखळी, सत्तरी. मोबाईल क्रमांक 9922903020. मारुती वाघमारे, मडगाव, काणकोण, केपे, सांगे. मोबाईल क्रमांक 8421369336. चला तर त्वरा करा, दैनिक गोमंतकच्या वार्षिक वर्गणी धमाका योजनेचा आजच लाभ घ्या.